नमस्कार मंडळी. घरगुती अत्याचार किंवा हिंसाचार हा शब्द आपल्या परिचयाचा आहे. पण एखादी व्यक्ती जेव्हा भारताबाहेर राहत असते, वास्तव्य परदेशात असतं आणि अशा प्रसंगाला त्या व्यक्तीला तोंड द्यावं लागलं, तर त्या व्यक्तीला कोणाची मदत मिळते, कशी मिळते, असे प्रश्न आपल्या पुढे निर्माण होतात. आज ह्याच प्रश्नांची सगळी उत्तरं द्यायला जान्हवी कुलकर्णी ह्या तरुण मुलीला आपण आमंत्रित केलंय आणि ती नॉर्थ कॅरोलिना या राज्यामध्ये किरण ही संस्था आहे, त्या संस्थेसाठी काम करते. जान्हवीलाच तिची स्वतःची ओळख करून द्यायला आणि किरण ह्या संस्थेबद्दल बोलायला सांगूया. जान्हवी, काय सांगशील तू तुझ्याबद्दल आणि किरण ह्या संस्थेबद्दल? हाय, थँक्यू मोहना मावशी. माझं नाव जान्हवी आहे आणि मी किरणची प्रोग्राम कोऑर्डिनेटर आहे. तर मी आत्ताच लास्ट इयर UNC चॅपेलन मधनं ग्रॅज्युएट झाले आणि दिस इज माय फर्स्ट जॉब आफ्टर ग्रॅज्युएशन. सो किरण इज अन ऑर्गनायझेशन. आम्ही साऊथ एशियन लोकांना सर्व्ह करतो जे डोमेस्टिक व्हायलन्स फेस करतायत इन नॉर्थ कॅरोलिना. तर म्हणजे खूप मोठा इश्यू आहे, म्हणून ह्या ऑर्गनायझेशनचा नेसेसिटी आहे. तर त्या प्रोग्राममध्ये मी प्रोग्राम कोऑर्डिनेटर आहे आणि आमची टीम खूप स्मॉल आहे, म्हणून सगळं काय सगळे गोष्टी करायला लागतात. तर माझा प्रायमरी रोल आहे आमच्या क्लायंटसाठी प्रोग्राम जनरेट करायचा. तर ते जे येतात ते दुसऱ्या कंट्रीमधनं येतात आणि स्वतःला आयसोलेटेड वाटतं या कंट्रीमध्ये, इमिग्रेंट्स असतात ते. तर ऑन टॉप ऑफ द अब्यूज दॅट दे आर फेसिंग, त्यांना जरा सेन्स ऑफ कम्युनिटी कल्टिवेट करायला आम्ही त्यांच्यासाठी प्रोग्रामिंग करतो. सो योगा वर्कशॉप, सपोर्ट ग्रुप्स, देन आर्ट थेरपी क्लासेस. तर अशा गोष्टी जे असतात ते मी हेल्प करते ऑर्गनाईज करायला त्यांच्यासाठी. आणि मग इन ॲडिशन टू दॅट आम्ही डिरेक्ट क्लायंट सर्व्हिसेस करतो. तर म्हणजे जर फोन आले ऑफिसला तर तेव्हा मी आन्सर करून त्यांना helping them through their situation, की नेक्स्ट स्टेप्स काय करायचे, सेफ्टी कसं सीक करायचं, लीगल हेल्प, मेडिकल हेल्प, एनिथिंग दॅट दे नीड. तर तसा आमचा प्रोग्राम आहे. अच्छा, पण मग तू असं काही सांगू शकशील का की जे तुझ्या लक्षात राहिलेले प्रसंग, की एखादा तुला फोन आला, तू फोन पण तूच घेतेस का की हो, असतात? घेते मी फोन. हा, मग तसं तुला काही एखादा असा आठवतोय का की लक्षात राहिलंय तुझ्या असं? ऍक्च्युली फ्यू डेज अगो आम्हाला एक फोन कॉल आला होता. एक बाई टेक्सास मधनं ऍक्च्युली फोन करत होती. सो कधी कधी आमचं जेव्हा जस्ट डोमेस्टिक व्हायलन्स हेल्प गुगल करतात लोक, तर आमचं नाव येतं फॉर सम रिझन, इवन इन डिफरंट प्लेसेस. तर तिने फोन केला आणि ती सांगत होती की माय स्पाउस इज नॉट लेटिंग मी लिव्ह द हाऊस, काही करू नाही देते, घरीच बसते मी पूर्ण दिवस, मला राग होतो सारखं कॉन्स्टंटली, दॅट काइंड ऑफ थिंग. आणि ती म्हणली की परवा मला माझ्या तोंडावर त्यांनी बॉइलिंग हॉट वॉटर पोर केलं. तर असे खूप स्टोरीज असे येतात that are just very very you would not expect, but it happens to our neighbors. You never know. तर असे स्टोरीज येतात जे असं शॉकिंग होतात. पण म्हणजे अजून एक म्हणजे लाईक दिस लेडी वॉज प्रेग्नेंट विथ हर फर्स्ट चाइल्ड आणि हर स्पाउस वॉज जस्ट इमोशनली अब्युसिव्ह कॉन्स्टंटली. आणि मग ती प्रेग्नंट असताना तिचं केअर घ्यायच्या ऐवजी त्यांनी तिला एका खोलीत बांधून टाकलं. नो फूड, नॉट इनफ फूड, not letting her leave the house, just trapped in that room all day. आणि म्हणजे she had to escape. She left through the window. She had to get her friends to come get her. So those kinds of situations come up a lot. पण मग आता तू म्हणालीस की टेक्सास मधून तो फोन आलेला होता, पण तुमची जी संस्था आहे ती फक्त नॉर्थ कॅरोलिनासाठी काम करते. एक्झॅक्टली. काय करता, काय सांगता त्या लोकांना? तर ऍक्च्युली आमचं जे किरण आहे ते नॉर्थ कॅरोलिनासाठी आहे, पण खूप स्टेट्समध्ये सिमिलर ऑर्गनायझेशन्स आहेत. सो फॉर साऊथ एशियन पीपल, सो टेक्सास इट्स अ बिग स्टेट, खूप साऊथ एशियन लोक आहेत टेक्सासमध्ये. सो तिकडे 2 आहेत ऑर्गनायझेशन सिमिलर टू अस. तर इन दॅट सिच्युएशन आम्ही त्यांच्याकडे रेफर करतो की तुमच्या एरियामधले जे लॉज वगैरे आहेत ते त्यांना माहिती आहेत, आम्हाला माहिती नाही. we can tell you, the most we can tell you is emergency मध्ये 911 ला फोन करा.
we can give them some tips and stuff, but ultimately आम्ही त्यांना दुसऱ्या एजन्सीला रेफर करतो. आणि मग हे जे अशा ज्या बायका आहेत म्हणजे स्त्रिया आहेत त्या काम करणाऱ्या आहेत का बऱ्याच जणी घरीच राहणार असतात? So that's a good question because it's interesting. खूप जे आहेत ते extremely educated, very, you know, इंडियामध्ये STEM fields मधनं education घेऊन आलेले आहेत आणि a lot of them are working. खूप लोक they're doing a good job, earning good money, but they don't see a single penny of their money sometimes. सगळे पैसे जे असतात ते त्यांच्या स्पाउसच्या बँक अकाउंट मध्ये जातात आणि त्यांना दिसत नाहीत. आणि you know, and the other alternative is की खूप very educated, they've come here, you know, ready to do a job, but their spouse isn't allowing them. म्हणजे ते घरी बसतात, just, you know, they feel त्यांना वाटतं की मला करायचंय career, पण they're not allowed to. So those are kind of the two situations that we come across. Very rarely do we come across someone who's, you know, not educated, doesn't have any interest in a career, that kind of thing. पण मग तू अशी काही उदाहरणं बघितली आहेस का की ज्यांना तुम्ही मदत केली आहे आणि त्या परिस्थितीतून बाहेर पडलेत, आता नोकरी करून स्वतंत्र राहायला लागले? हो बघितलंय. सो आमचा अॅन्युअली एक इव्हेंट असतो वॉकॅथॉन, तर तिथे वी इन्व्हाइट couple clients to come speak. This past year we had one client, then the year before we also had a couple. So एक बाई, like she came, ती म्हणली की I'm a single mom, I'm proud. She came out of that situation and was able to get her independent job and स्वतःचा apartment and all that. So, and you know, the whole legal process is also difficult for them, the separation and divorce. That we have seen her through that whole thing, and she has come out and she's happy. She's a single mom. छान वाटलं ऐकून. पण आपण आता हे सगळं बोलतोय ते आपण स्त्रियांबद्दल बोलतोय, म्हणजे बायकांबद्दल बोलतोय. पण आपण जेव्हा गप्पा मारत होतो तेव्हा तुला विचारलेलं की पुरुषांना पण असा अनुभव येतो का आणि असे फोन तुमच्याकडे आलेले आहेत का? तर त्याबद्दल काय सांगशील? येतात. सो म्हणजे ऑफकोर्स स्टेरिओटाईप आहे की सगळे, यु नो, वुमेन येतात डोमेस्टिक व्हायलन्स हेल्प सीक करायला, पण आमच्याकडे टिपिकली आमचे असे 2-3 मेल क्लायंट्स ॲट एनी गिव्हन पॉइंट असतात आणि त्यांना पण सिमिलर, यु नो, सिच्युएशन असतं, कंट्रोल फ्रॉम देअर स्पाउस, दॅट काइंड ऑफ थिंग. सो इट्स नॉट एक्सक्लुसिव्हली अ वुमेन इश्यू, इवन दो इट्स ओव्हरवेल्मिंगली अ वुमेन इश्यू. आणि मग तरुण मुलांबद्दल काय परिस्थिती आहे? म्हणजे साधारण एक 15 वर्षांपासून जी 21 वर्षांपर्यंत, ज्यांना आपण 19 वर्षांपर्यंत, ज्यांना टीनेजर्स म्हणतो, तर अशी मुलं पण फोन वगैरे करतात? तशी मुलं फोन नाही करत, तर ऍक्च्युली आम्ही टीन्ससाठी पण बरंच प्रोग्रामिंग करतो, सो दॅट म्हणजे इन अ प्रिव्हेंटेटिव्ह वे. सो वी गो, आम्ही हायस्कूल्सला, कॉलेजेसला जातो कधी कधी आणि प्रेझेंटेशन्स देतो की, यु नो, दिस इज व्हॉट अ गुड रिलेशनशिप लुक्स लाईक, दिस इज व्हॉट अ बॅड रिलेशनशिप लुक्स लाईक, म्हणजे कसं प्रिव्हेंट करायचं, इफ यू सी इट इन द कम्युनिटी, लाईक व्हॉट यू शुड यू डू. तर अशा गोष्टी आम्ही करतो सो दॅट यंगर जनरेशनला शिकवू शकतो की असं कसं वागायचं आणि कसं नाही वागायचं, एस्पेशली फॉर साऊथ एशियन, यु नो, साऊथ एशियन युथ हू त्यांच्या घरात पण दे माइट हॅव सीन, यु नो, unequal power dynamic, something unfair going on. So we try to step in and intervene when they're young. पण अजूनपर्यंत असं तुमच्यापर्यंत कोणी आलेलं नाही? नाही, कोणी आलं. पण मग काय वाटतं तुला, काय कारण असतील की अशी मुलं काय येत नाहीत पुढे? म्हणजे त्यांना काही ना काही अनुभव येतच नाहीत का येऊनही ती पुढे येत नाही? आय थिंक येऊ नये, त्यांना असं वाटतं की आम्ही, लाईक, मी पुरुष आहे, मला असं व्हायला नाही पाहिजे, म्हणजे आय शुड जस्ट, यु नो, डील विथ इट. तर आय थिंक आपल्या सोसायटीमध्ये पण खूप स्टेरिओटाइप्स असतात अगेन्स्ट मेन, यु नो, डिस्करेजिंग देम फ्रॉम स्पीकिंग देअर इमोशन्स अँड थिंग्स. तर त्यांना असं वाटत असेल, यु नो, की असं मी कसं, लाईक, हाऊ कॅन आय बी इन दिस सिच्युएशन. तर that's something I think we need to work on as a society, is encouraging आमचे, you know, brothers, whatever, all these people, encouraging them to be open and all that. पण आता आपण असं बोलत होतो की तुम्हाला बायकांचे फोन येतात, तर कधीतरी एखाद्या मुलाने वगैरे पण असा फोन केलेला आहे का की आपल्या आईला घरात त्रास होतोय? असा काही अनुभव आहे तुझ्याकडे? तर एकदा आय थिंक एक डॉटरनी फोन केला होता की माझ्या आईला असं असं होतंय, काय करायचं.
आणि मग त्याच्या पुढे वी typically जर असं झालं तर आम्ही जास्त काही करू नाही शकत, बिकॉज अनलेस द क्लायंट कम्स टू अस, आम्हाला जास्त काही लिबर्टी नसते की तिथे जाऊन स्टेप इन करायचं. The other thing that happens, कधी-कधी the parent will call. So someone who has त्यांची daughter recently married झाली असेल आणि she has moved somewhere and she's facing this struggle. The parent will call saying like, my daughter is experiencing this. What should I do? We do get sometimes म्हणजे ज्यांना करेज नसतं कॉल करायला, त्यांचे रिलेटिव्स वगैरे फोन करतात आणि म्हणतात की असं होतंय. आता मला असा तुला प्रश्न विचारावासा वाटतो की इतक्या तरुण वयात तू हे काम करतेस, तर तुला असं वाटतं का की तुझा लग्नाबद्दल दृष्टिकोनच बदललाय, म्हणजे पर्स्पेक्टिव्हच बदललेला आहे? असं ऑनेस्टली वाटत नाही मला. आय थिंक माझं पर्स्पेक्टिव्ह हॅज स्टेड द सेम about that. I think, well, of course it has shifted, but for myself personally, it has not changed. म्हणजे माझा outlook on life has changed a bit, because I've been exposed to so many different cases, that I think on the opposite end, it's made me मला जरा जास्त grateful वाटतं म्हणजे of the people that are in my life and surrounding me. असं वाटतं की म्हणजे कसं होऊ शकतं आणि कसे situations होऊ शकतात which are out of someone's control. I think म्हणजे of course like मला जरा cautious, I think I'm more cautious now because काय हे जे असतात ते couples त्यांना when they first got married काही problems नसतात, म्हणजे everything seems fine, family seems fine, and then suddenly something happens. So I think that's something that I'm more cautious about now. म्हणजे कदाचित असं झालेलं असेल की तुझ्या डोळ्यासमोर काहीतरी असेल की आपण जेव्हा लग्न करू किंवा आपण जेव्हा जोडीदार बघू तेव्हा असं असेल, पण आता ते कदाचित बदललं असेल की तू आता ह्या दृष्टीने बघशील किंवा हे प्रश्न विचारशील त्या मुलाला, असं काहीतरी असे बदल. एक्झॅक्टली. आणि म्हणजे माझं आय थिंक ऑल्सो जे आहे ते आय थिंक आता आय विल आस्क की तुम्हाला लाईक आय pose these situations and say what do you think, what's your opinion on this, because that's important. Like say like मी त्यांना सांगेन की असं झालंय, like who do you think is right, who do you think is wrong, and that's telling of their character, right? So I think that's definitely the case. आणि म्हणजे काय रेड फ्लॅग्स जे असतात ते आयडेंटिफाय करायला पण आय थिंक मला थोडं जास्त होतंय आता. पण तुला काय वाटतं, म्हणजे आता तू ह्या अमेरिकन समाजामध्ये तू मोठी झालेली आहेस, तर आपण आजूबाजूला बघतो, तर तुलना जर केली तर तुला असं वाटतं की एशियन समाजामध्ये किंवा कम्युनिटीमध्ये हे प्रमाण जास्त आहे अमेरिकन समाजापेक्षा? असं नॉट नेसेसरली. कारण की आय थिंक सो आमचं जे ऑफिस आहे ते इट्स इन द बिल्डिंग कॉल्ड इंटरॅक्ट, आणि इंटरॅक्ट इज द mainstream DV agency that serves म्हणजे सगळे जे अमेरिकन पॉप्युलेशन आहे ते specifically cultural things. पण तिथे पण खूप लोक येतात, म्हणजे लाईक खूप डिफरंट कल्चर्सचे लोक येतात. तर असं मला वाटत नाही की स्पेसिफिकली साऊथ एशियन मध्ये जास्त आहे. आय थिंक आपल्या जे सिच्युएशन मध्ये ते जास्त कॉम्प्लिकेशन्स असतात जे दुसऱ्या कल्चर्स मध्ये नसतात. लाईक the joint family aspect, mother-in-law is involved, father-in-law is involved, like all of these things, and then stigma of divorce in our culture, then the idea ki apni culture पण खूप collectivist आहे, right? So like सगळं adjust करा असं, like that's the mentality. तर I think म्हणजे कधी असं जे आमचे clients जे असतात, if they go to the mainstream agency, they want to just leave him, like it's fine, just go. पण म्हणजे it's not that easy, right? So I think that's why it's important to have a specific agency to understand the nuances of the situation. आणि मला असं वाटतं की म्हणजे अमेरिकन स्त्रियांना पण एवढं सोपं नसेलच ना ते की सोडून जा म्हटलं तरी इतकं सहज. They have like all this hope, they have love in the person, they have. आणि आमच्या क्लायंट्सचं पण खूप काय कधी होतं की असं like when we have a kid it'll stop, काहीतरी नवीन काहीतरी when we move this to a different house it'll stop. तर असं काय असतं मेंटॅलिटी जे मी असं ऐकलेलं आहे की म्हणजे जेव्हा घरात सुरुवात होते कधीतरी नवऱ्याने मारलेलं असतं आणि त्या बाईला असं वाटत असतं की हे चुकून झालंय, एकदाच झालंय, त्याने माफी मागितली. एक्झॅक्टली. या
आणि मग त्यांना वाटतं की ऑल्सो वाटतं की इट्स माय फॉल्ट, लाईक मी काहीतरी केलं, आय एम नॉट गुड इनफ, दॅट काइंड ऑफ थिंग. तर तसं पण वाटतं. पण असं कधी झालेलं आहे का की तुम्हाला मदत करायची खूप इच्छा होती, पण किरण संस्था जी आहे ते त्यातले तुम्ही सगळे जे आहात ते तुम्ही करू शकला नाहीत मदत, असं झालेलं आहे? असं होतं, म्हणजे कधी कधी असं वाटतं की आपणच जाऊन त्यांना रेस्क्यू काढायला पाहिजे त्या सिच्युएशन मधनं. असं वाटतं की आपणच कॉप्सला फोन करायला पाहिजे की तिकडे जाऊन बघा काय ते चालू आहे. पण दॅट्स जस्ट नॉट, म्हणजे त्यांना आमचं फुल गोल जे आहे ते त्यांना एम्पॉवर करायचंय. तर मग त्यांना स्वतःचं डिसिजन घ्यायला पाहिजे की मला लिव्ह करायचंय, स्टे करायचंय, whatever the case may be. तर आम्हाला कधी कधी खूप वाटतं की त्यांना सांगतोय आम्ही, ऍडवाइज करतोय की असं करा, लाईक दिस इज द राईट रूट ऑफ ऍक्शन. बट आय थिंक अल्टिमेटली द मेन गोल इज त्यांना स्वतःचं असं इन देअर रिलेशनशिप त्यांना वाटतं की आमचा काही पॉवर कंट्रोल नाहीये, तर आम्ही पण कशाला त्यांना सांगू की असं यू हॅव टू डू दिस, राईट. तर त्यांना जस्ट ऑप्शन्स देऊन मग स्वतःचं डिसिजन घेऊ म्हणजे जोपर्यंत त्या स्वतःहून निर्णय घेत नाही तोपर्यंत तुम्ही काही करू शकत, आम्ही काही ऍक्शन घेऊ नाही शकत. आणि कधी कधी विचारतात पण की असं व्हॉट डू यू थिंक आय शुड डू. आम्ही तसं पण म्हणत नाही की दिस इज व्हॉट यू शुड डू, बिकॉज मग परत त्यांना असं त्यांना स्वतःचं कंट्रोल रिगेन करायला पाहिजे. म्हणजे शेवटी असं होतं ना की घरात दुसरं कोणीतरी काय कर ते सांगत असतं, एक्झॅक्टली, तुम्ही सांगता की काय कर. या त्यामुळे ते संस्थेचं तुमच्या असेल की स्वतःचा निर्णय. पण हे प्रमाण किती टक्के आहे साधारण, तुला अंदाज आहे त्याचा? किती टक्क्याचं माहित नाही, पण आमचं लास्ट इयर वी हॅड 159 ऍक्टिव्ह केसेस. तर म्हणजे इन नॉर्थ कॅरोलायना. तर हे लोक जे आहेत ते त्यांना दे हॅव रीच्ड आउट टू अस, आणि आम्ही त्यांचं म्हणजे बऱ्याच वेळ केस मॅनेजमेंट केलंय, म्हणजे त्यांना असं प्रोलॉंग्ड इन्व्हॉल्व्ड मॅनेजमेंट. तर तेवढे 159 होते. आमचं आय थिंक द कॉल्स दॅट वी गॉट वॉज 2000 प्लस लास्ट इयर. या मग हे जेव्हा तू म्हणतेस की म्हणजे तुमची ही जी संस्था आहे ती फक्त एशियन लोकांसाठी आहे, म्हणजे आशिया खंडातून आलेल्या लोकांसाठी, राईट, म्हणजे साऊथ एशियन स्पेसिफिकली. तर साऊथ एशियन. या तर म्हणजे मग ह्याच्यामध्ये भारतीय स्त्रियांचं किती प्रमाण आहे साधारण? इट्स majority भारतीय असतात, म्हणजे आमच्याकडे जे येतात ते. तर आमचं वी सर्व 9 different countries. So it's Afghanistan, Pakistan, India, Nepal, Maldives, Bhutan, Bangladesh, Sri Lanka, and Burma or Myanmar. तर त्याच्यातले इंडियन क्लायंट सगळ्यात जास्त येतात आमचे. आणि भाषेचं काय, भाषेची अडचण येते का नाही? भाषेची सो मोस्ट ऑफ द टाइम ते फ्लुएंट इंग्लिशमध्ये फ्लुएंटच असतात. अदरवाइज इट्स अ इवन मिक्सचर आय थिंक इन टर्म्स ऑफ कुठल्या रिजन्स मधनं येतात ते इंडियातले. आय थिंक बरेच तेलुगू, तमिळ, देन आय थिंक आय've सीन हिंदी स्पीकर्स, गुजराती स्पीकर्स. there's a variety. पण मग तुमच्याकडे हे आहेत का स्वयंसेवक, म्हणजे व्हॉलेंटियर्स आहेत का? की हो, व्हॉलंटियर्स आमचे आहेत. सो आमचे रालेमध्ये आणि शार्लेटमध्ये ऍक्टिव्ह चॅप्टर्स आहेत व्हॉलंटियर्सचे. आणि ते आमचे व्हॉलंटियर्स पण, आमचं क्रायसिस हॉटलाईन आहे, सो इट्स अ 24/7 हॉटलाईन. तर ते इट्स फुल्ली व्हॉलंटियर रन, सो ते म्हणजे आन्सर करतात फोन. आणि आमचे व्हॉलंटियर्स आर ऑल्सो इंटरप्रिटर्स, सो दे स्पीक ऑल द डिफरंट लँग्वेजेस फ्रॉम साऊथ एशियन कल्चर्स. जान्हवी, छान वाटलं, आज तुझ्याकडून भरपूर माहिती मिळाली. आणि मला असं वाटतं की जर हा कार्यक्रम जे बघत असतील आणि त्यांच्यापैकी कोणाला जर वाटत असेल की आपल्यालाही मदतीची गरज आहे, तर त्याच्याबद्दल म्हणजे त्यांनी कसा संपर्क करायचा किरणला? तर आमचं देअर्स मेनी वेज. तर आमचं सोशल मीडिया प्रेझेन्स खूप मोठे आहे. तर इंस्टाग्राम, फेसबुकवर आम्ही आहोत किरण ऑर्गनायझेशन. मग आमचं हॉटलाईन पण आहे 1877 NC किरण. देन आमचं ऑफिस फोन पण आहे. तर खूप डिफरंट मेथड्स आहेत. आणि आमचं वेबसाईटवर सगळे हे डिफरंट ऑप्शन्स आहेत. म्हणजे जर कोणी गुगल केलं किरण असं, तर किरण DV एजन्सी केलं तर आम्ही येऊ. तर छान वाटलं तुझ्याशी गप्पा मारून. तुला आणखी काही सांगायचं आहे किरण? आणखी काही नाही. थँक्यू सो मच. दिस वॉज अ गुड कॉन्व्हर्सेशन. थँक्यू व्हेरी मच. आणि
जे ही मुलाखत बघत असतील आणि ज्यांना कोणाला खरंच मदतीची गरज असेल त्यांनी आत्ताच जान्हवीने जे नंबर सांगितले, तिने जो नंबर दिला त्याच्यावर नक्की संपर्क करा किंवा जरी गुगल केलं तरी तुम्हाला माहिती मिळू शकेल. धन्यवाद.